आज मी रवा बेसनचा ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी मी या वाटीने 1 वाटी रवा घेतला व पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी छान असं चाळून घेतलं. आता त्याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकते. आलं लसूण ची पेस्ट टाकते अर्धा चमचा. थोडीशी हळद टाकली आहे. चिमूटभर हिंग टाकते. हे सर्व मी मिक्स करून घेते. त्याच वाटीने मी दही घेते. आता हे पहा, त्याच वाटीने एवढेच पाणी घेत आहे. हे सर्व मी फेटून घेते. हे सर्व मी फेटून घेत आहे. थोडंसं पाणी जरा घट्ट वाटते. पाणी मिक्स करते थोडं. एक चमचा तेल टाकते. फेटून घेते. आता फेटून घेतले मी. थोडा वेळ ठेवलं होतं मुरण्यासाठी. कुकरमध्ये मी पाणी ठेवले. छान उकळी आली त्याला. कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी थोडासा खायचा सोडा व 1 लिंबूचा पाऊच टाकते. थोडंसं नकळत पाणी त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये टाकून घेते. हे आता मी टॅप करते. तर याला कुकर मधले छान पाण्याला उकळी आली. पाण्याला उकळी आली. तर आता 15 मिनिटासाठी मी ठेवणार आहे. कुकरचा रबर लावलाय. शिट्टी मी काढून घेतलेली आहे. 15 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. पहा, छान असा स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे. आता त्याच्यावरती मी साखरेचं गोड पाणी हे करते. गॅसवर मी 1 पळी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता ही मोहरी टाकते. 1 चमचा. मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतल्यात. मध्ये काप केला जरा त्याला. चिमूटभर हिंग टाकते.
पहा छान असा रवा बेसनचा ढोकळा तयार झालेला आहे फोडणी देऊन. थंड झाल्यावर थोडे मी काप करून घेणार आहे त्याचे.